भास मनशाच्या विचारांची, भावनाची आणि संस्कृतीची अभिव्यक्त करपी एक प्रभावी साधना. समाजांतुले वेगवेगळे लोकांक एकूचित धाग्यानं या सुत्तानं बांधून दवरचे सामर्थ्य भाषेक आसा. एक समाजाची वळख तांचो इतिहास, परंपरा आणि मूळ कसले म्हणून भास सांगता. केदना लोक एकच भाषेन संवाद करता तेदना तांगेल मधी आपणेपणाची भावना निर्माण जाता. ही भावना समाजांत एकता, सहकार्य आणि बंधुभाव वाडोवच्याक मदत करता. केंद्र साहित्य अकादमी नवदೆಹಲಿ आणि कोंकणी भास आणि संस्कृती प्रतिष्ठान विश्व कोंकणी केंद्र प्रस्तुत करता 2 दिसाचो कोंकणी साहित्य आणि कोंकणी लोकवेदाचो मेळामेळीचो परिसंवाद विश्व कोंकणी समारोह 2026. ह्या सुवाळ्याक तुमक सगळ्यांक मायमोगाचे येवकार आणि नमस्कार सांगता. हांव सुचित्रा एस शेणे, आयची हो कार्यावळीची सूत्रसंचालक. आमी कोंकणी म्हणलेल्या आत्मविश्वासान भाषाभिमान वाडोवचे गीत कोंकणी अभिमान गीत. ह्या प्रस्तुत करता डॉक्टर वैष्णवी केणी. कोंकणी सुख जयमुन्या तिगेले चरणाक आम्ही पोड्या. कोंकणी सुख जयमुन्या तिगेले चरणाक आम्ही पोड्या. दाखोव्या रती दोन्ही हातांनी मंटप सभेक यो जननी. मंटप सभेक यो जननी. तुझे गुणगान करूक अभिमान ऐकूक पावना दोन्ही कान. तुझे गुणगान करूक अभिमान ऐकूक पावना दोन्ही कान. पारंपरिक कालानी संपन्न, पारंपरिक कालानी संपन्न विश्वाची वेदिरी जोडता मान. कोंकणी सुख जयमुन्या तिगेले चरणाक आम्ही पोड्या. दाखोव्या